हॅलो मुलांनो, मला सांगा चित्रामध्ये काय दिसते। बरोबर, शाळा आहे। तरी शाळा कुठे असते? आपल्या पृथ्वीवर असते। बरोबर, तर मला आता सांगा, या ठिकाणी जे शुभ्र पांढरा शुभ्र गोल जो आहे, कशाचा गोल आहे तो? काय आहे? तर चंद्र आहे। तर तुम्ही चंद्रावर कधी शाळा बघितले का? नाही ना? तर आज आपण एक काल्पनिक कविता बघूया, विषय मराठी, चंद्रावरची शाळा। तर सुरुवातीला मी वाचते, तुम्ही लक्ष द्या। एकविसाव्या शतकात भरेल चंद्रावरती शाळा, चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा। छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले, बटन दाबता शाळेचे दार होईल खुले। दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती, ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती। भाजीपोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट, जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट। पीटीचा तास कसा होतो ते पहाल, एक उडी मारताच तसेच तरंगत राहाल। दाबायची बटणे एवढाच फक्त अभ्यास, चंद्रावरती पोहोचलात की झालातच पास। अशी असेल भारी चंद्रावरची शाळा, चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांशीच खेळा। चारुलता पेंढारकर। तर चला आपण एक एक कडवं बघूया। एकविसाव्या शतकात, शतक म्हणजे 100, भरेल चंद्रावरती शाळा। या ठिकाणी काल्पनिक शाळा दाखवलेली आहे चंद्रावरती, की जसं जे अंतराळवीर जे असतात, की जे आपल्या डोक्यावर काचेचं एक गोल त्यांनी लावलेला असतो, तशा पद्धतीने काचेच्या याच्यामध्ये आवरणामध्ये या ठिकाणी शाळा तुम्ही पाहू शकता। या ठिकाणी अंतराळ यान आहे, ग्राउंड आहे, ठीक आहे। तशा पद्धतीने शाळा तयार होणार आहे 21व्या शतकात। चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा। आपण शाळा सांगितली तर शाळेमध्ये आपण खडू आणि फळा पाहतो आहे, परंतु या चंद्राच्या शाळेमध्ये हे नसणार आहे, खडू पण नसणार आहे आणि फळा पण नसणार आहे। छोट्या छोट्या यानांतून शाळेत जातील मुले, बटन दाबता शाळेचे दार होईल खुले। आपण बघतो आहे की आपण शाळेमध्ये जाण्यासाठी बसने, ट्रेनने किंवा रिक्षाने किंवा पायी जात असतो आहे, परंतु चंद्रावरच्या शाळेत जाण्यासाठी आपल्याला या पद्धतीने तुम्हाला दिसतं यान, छोटे छोटे यानांतून मुले शाळेत जातील। आणि दरवाजा उघडण्यासाठी आपण चावी कुलूप वापरतो, तर या ठिकाणी बटन दाबलं की दरवाजा काय होणार आहे, खुले होणार आहेत, उघडणार आहेत। पुढचं कडवं, दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती, ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती। तर या ठिकाणी आपण शाळेमध्ये जाण्यासाठी सोबत काय घेऊन जातो, दप्तर म्हणजे बॅग, स्कूल बॅग घेऊन जातो, तर त्याचं ओझं आपल्याला चंद्रावरच्या शाळेमध्ये नसणार आहे। तर त्याच्याऐवजी काय असणार आहे, दप्तराऐवजी स्कूल बॅगऐवजी ऑक्सिजनचा सिलेंडर। तुम्ही इथे बघू शकता, ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल, कारण का चंद्रावर ऑक्सिजनची कमतरता असते आणि ऑक्सिजन अभावी, प्राणवायू अभावी आपण त्या ठिकाणी जगू शकणार नाही। पुढचं कडवं, भाजीपोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट, जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट। तर आपल्याला माहिती आहे, सकाळ दुपार संध्याकाळ जेवणाची किंवा आता शाळेमध्ये जायचं सांगितलं तर डब्यांची आवश्यकता असते, परंतु चंद्रावरच्या शाळेमध्ये डबा नेण्याची कटकट राहणार नाही, गरज राहणार नाही। काय करायचं आहे तर जेवणाची गोड गोळी घ्यायची आहे, आणि कशी घ्यायची, पटपट, ठीक आहे। तर पुढचं कडवं, पीटीचा तास कसा होतो ते पहाल, एक उडी मारताच तसेच तरंगत राहाल।
आपल्याकडे पीटीचा तास असतो, त्यावेळेस आपण व्यायाम करतो किंवा खेळ करतो, तर त्यावेळी उड्या मारल्याने हा एक प्रकार असतो. परंतु इथे जमिनीवर उडी मारल्यानंतर आपण लगेच खाली येतो, परंतु चंद्रावर तसं होईल का? उडी मारली की आपण काय राहू? तरंगत राहू, कारण का तिथे गुरुत्वाकर्षण कमी असतं. पुढचं कडवं, दाबायची बटणं एवढाच फक्त अभ्यास, चंद्रावरती पोहोचलात की झालातच पास. आता आपल्याकडे अभ्यास का कोणता असतो आहे की विविध विषय असतात, मराठी, इंग्रजी, गणित वगैरे, आणि त्याचा प्रश्न उत्तरे लिहायचे असतात, त्याच्यानंतर वाचन, खेळ वगैरे असतात, अशा अनेक गोष्टी असतात. परंतु चंद्रावरच्या शाळेमध्ये फक्त बटणं दाबण्याचा अभ्यास करावा लागतो, आणि आपल्याकडे पास होण्याची परीक्षा एक्झाम असतात, त्या आपण दिल्यानंतर पास होतो. परंतु चंद्रावरच्या शाळेमध्ये तसं काही नाही, आपण चंद्रावरच्या शाळेत पोहोचलो की लगेच आपण पास झालो. ठीक आहे, तर या ठिकाणी अशी शेवटचं कडव, अशी असेल भारी चंद्रावरची शाळा, चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांशीच खेळा. तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी चंद्रावरची शाळा आहे, भारी म्हणजे खूप छान, आणि त्या ठिकाणी आपल्याला कोणासोबत खेळायचं आहे, फक्त चांदण्यांशीच खेळायचं आहे, कारण का आकाशामध्ये आपण बघतो आहे चंद्रासोबत चांदण्या असतात, म्हणून आपल्याला चांदण्यांसोबतच खेळायचं आहे. तर मला असं वाटते तुम्हाला समजले असेल कविता. या ठिकाणी दोन शब्द तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखे आहेत किंवा जे तुम्ही वापरात आणू शकता, शतक म्हणजे 100 आणि यान म्हणजे अवकाशातून प्रवास करणारे सुसज्ज वाहन. तर चला आपण एक एक प्रश्नाची उत्तरं घेऊया. मला सांगा, चंद्रावरती शाळा कोणत्या शतकात भरेल? तर उत्तर आहे 21व्या. चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? तर उत्तर आहे दप्तराचे. चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? तर उत्तर आहे भाजी भाकरीच्या डब्याची. पुढचे, चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? तर बटणं दाबून अभ्यास करावा लागेल, बटणं दाबण्याचा अभ्यास करावा लागेल. पुढचं, चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? तर चंद्रावर पोहोचलो की लगेच पास केले जाते. चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच का खेळायला लागणार आहे? कारण की त्या ठिकाणी आकाशामध्ये चंद्रासोबत चांदण्या असतात, म्हणून आपल्याला चांदण्यांशीच खेळावं लागणार आहे. योग्य कारण शोधायचे. चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल, कारण पर्याय काही, दप्तराऐवजी सिलेंडर न्यावा हा नियम असल्यामुळे. 2, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे. 3, सिलेंडर नेला तर शाळेत येऊ देतात म्हणून. तर उत्तर आहे 2, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात, कारण 1, शिक्षक अशीच पीटी शिकवतात. 2, विद्यार्थ्यांचे वजन कमी असते म्हणून तरंगतात. 3, चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. तर उत्तर आहे 3, चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. ओके, सो हा आपला पाठ कविता या ठिकाणी संपलेली.